माझं नाव श्रीराम शिवाजी आंदुरे. मी बीड जिल्ह्यामधून आलो आहे. पाटोद तालुका आहे माझा. आणि ॲव्हॅस्क्युलर नेक्रोसिस AVN यासाठी महाजन सरांकडे ट्रीटमेंट घेत आहे. हा त्रास मला जुलै 20 पासून झाला. जुलै ऑगस्ट 2 महिने मी जवळपासच्या सगळ्या अर्थोंकडे गेलो. त्यांनी मला हिप रिप्लेसमेंट हाच पर्याय सांगितला. हिप रिप्लेसमेंट सोडून पर्याय नव्हता. माझ्या एका नातेवाईकाने इथं 2014 साली AVN वर ट्रीटमेंट घेतली होती. ते आज खूप चांगल्या प्रकारे कुठल्याही ॲक्टिव्हिटी किंवा काम करू शकतात. त्यांना प्रत्यक्ष पाहून आणि त्यांना प्रत्यक्ष घेऊनच मी इथं ट्रीटमेंट घ्यायचा निर्णय घेतला. ट्रीटमेंटच्या अगोदर मी बसूही शकत नव्हतो जास्त वेळ. झोपायला सुद्धा अडचण होती मला. एका अंगावर झोपलं तर 10 मिनिटांनी परत दुसऱ्या अंगावर व्हावं लागायचं. पेन खूप होत्या. ट्रीटमेंट घेतल्यानंतर मी आजच्या परिस्थितीमध्ये 2-3 किलोमीटरपर्यंत चालू शकतो. बसायला अडचण नाही आहे आणि ॲक्टिव्हिटीमध्ये कुठल्याच अडचण नाही आहे. किरकोळ प्रॉब्लेम आहेत पण ते सॉल्व्ह होतील अशी आशा आहे. हॉस्पिटलचा स्टाफ चांगला आहे, चांगल्या सुविधा आहेत आणि अगदी घरच्यासारखं जेवण आहे. हॉस्पिटल डॉक्टरांचं बद्दल तर बोलायला शब्द नाही. डॉक्टर खूप चांगले आहेत.